महाराष्ट्र शासन आणि मुंबई RTO यांच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषणाला आळा बसावा यासाठी जी मोहीम सुरू केली याबद्दल त्यांना धन्यवाद. प्रदूषण हा एक जागतिक प्रश्न झालेला आहे. संबंध जगातले लोक चिंताग्रस्त आहेत. प्रदूषण आणि त्यामध्ये ध्वनी प्रदूषण हा एक महत्त्वाचा भाग आहे. आज आम्ही पाहतो अशा कर्कश आवाजामध्ये गाडीचे हॉर्न वाजवतात. कांढळ्या बसतील असे आवाज. मी अनेक देशात जाण्याचा योग आला, पण तिथे गाडीचा हॉर्न कधी ऐकला नाही. कारण त्यांचा असा समज आहे, हॉर्न देण्यामुळे एक तर प्रदूषण वाढतं आणि दुसरं पुढच्या गाडीला आपण हॉर्न दिला म्हणजे त्याचा अवमान करतो, असा दुसरा भाग आहे. म्हणून ध्वनी प्रदूषण आज जे हॉस्पिटल्स आहेत तिथे स्पष्ट बोर्ड लावलेले आहेत की हॉस्पिटल आवाज करू नका. आणि तिथं सुद्धा काही लोक हॉर्न वाजवतात. हे कधी आम्हाला समजणार कळत नाही. म्हणून ध्वनी प्रदूषण जेवढं सायलेन्स असेल, सायलेन्स जसं शाळा आहे, शाळेच्या आजूबाजूला सर्व वातावरण शांत असेल तर ती मुलं अभ्यासाकडं जास्त लक्ष देतात, त्यांचं अभ्यासाकडे लक्ष लागतं. शाळेच्या आजूबाजूला तुम्ही ज्यावेळेला असं ध्वनी गोंगाट होतो त्यावेळेला त्या मुलांचं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही. म्हणून विनंती एकच आहे सर्वांना की ही जी मोहीम आहे ही सामाजिक दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, राष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येकाने आपली जबाबदारी हे स्वीकारून ध्वनी प्रदूषण टाळणं हे आवश्यक आहे. आता इथे आपल्याकडं पाहतो ना, आपण परदेशातले लोक येतात, आपसात बोलताना तिसऱ्या माणसाला आवाज जात नाही एवढे जपतात. दोघांच्या मध्ये जो संवाद चाललेला आहे तिसऱ्या माणसाला आवाज जाऊ नये एवढ्याला जपतात ते. आणि आपण एवढा गोंगाट करतो. म्हणून सर्वांना विनंती आहे, ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी शांतता हा एक चांगला पर्याय आहे. आणि महाराष्ट्र शासन आणि मुंबई RTOने हा जो उपक्रम सुरू केला त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.